काय चाललंय कुणाल? काय काय गरम करतोय? हे एकदम कमेंट्स पण होता की ताई आम्हाला पण दाखवा की तुम्ही कशा पद्धतीने. कुणालला कसं माहीत नाही ही गोष्ट, तेव्हा तो पण आज पहिल्यांदाच. पैसा मर्यादित जितका असेल ना तितकंच चांगलं. गरजा कधी कमी होत नाही, जितकं मिळेल तितकं कमीच असतं. तर हे बघा, हे आपलं आजचं जेवण. हे काय चाललंय कुणाल? काय काय गरम करतोय? गरम करतोय लोखंड. कसला लोखंड? लोखंड काहीतरी हाय स्टील. कशाला आपण उगाचच असंच. असंच टाइमपास करतो का, वेळ जात नाही म्हणून? चला, आपल्याला भरपूर काम आहेत, करूया आपण. ते लाकूड पुढे ढकल. आज कुणालची आहे सुट्टी. तो पुढचा दरवाजा बंद करून ये कुणाल, कापूस घेऊन ये. तर ना आपल्याकडे भरपूर भोपळ्याची फुलं आहेत ना, फुलतात इकडच्या साईडला. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी हा प्रयोग करायला जात होते ना, माझ्या लक्षात आलं, तर म्हटलं तुमच्याशी बोलते आधी समोर येऊन. आता ना कुणालची सुट्टी आहे, रविवार आहे आज. म्हणजे रविवार आणि सोमवार सुट्टी असते त्याला, त्याच्यामुळे तो घरी आहे आज एकदम निवांत आहे. आत्ता सकाळचे 6:15 वाजलेत, तो बघा आला. तर भोपळ्याची फुलं आलेत ना, त्याला प्रयोग करायचा आहे. म्हणजे कुणालच्या बाबांनी मला शिकवलं आहे. आपले जे भोपळे बघा तिथे लागले होते ना, ते प्रयोग करूनच लागले होते. तर इथे जी वेल आहे ना भोपळ्याची, ती खूप जुनी आहे. म्हणजे गेल्या वर्षी मृग नक्षत्र लागलं ना, म्हणजे पावसाच्या आधी ते बियाणं टाकलं होतं, पण त्याला भोपळा काय अजून धरलेला नाही आहे. म्हणजे मी खूप प्रयत्न केले पण काही झालं नाही. पण कुणालचे बाबा ना मुंबईला जायच्या आधी त्यांनी प्रयोग केला होता आणि तो प्रयोग यशस्वी झालेला आहे. आणि काल पण मी केलं, तर माझ्या आता लक्षात आलं, म्हणजे मी आता करायला जात होते पुन्हा, तर लक्षात आलं की आपल्याला मागे एकदम कमेंट्स पण होता की ताई आम्हाला पण दाखवा की तुम्ही कशा पद्धतीने केलं ते. तर तुम्हाला मी दाखवते पटकन. कालसुद्धा भरपूर फुलं फुलली होती आणि आज पण भरपूर फुलं फुललेली आहेत. आता ही वेल ना इतकी छान झाली ना, नुसती सतत वाढतच चाललेली आहे. कुणाला आहे. तर इथे मी एक कापूस घेतला आहे आणि त्या कापसाला अशी एक काडी मानली. बघू दे. हे बघा, हे ना हे असं घेतलं आहे इयरबड्स बनवून. आणि फुलं बघा, ही आज तरी कमी फुलं आहेत, काल तर भरपूर फुलं फुलली होती या वेलीला. आणि काल काय केलं मी, ती बघा ती साईड आहे ना, तिकडची बाजू आहे ना, कापून टाकली त्या वेलीची. आणि तो भाग जरा मोकळा करून टाकला, कारण खूप वाढलं होतं ना, मी ते ह्या साईडलाच वाढू दे. तर ही फुलं बघा आलेली आहेत, तुम्हाला मी दाखवते. आणि इथे जे झाकून ठेवलेलं आहेत ना, इथे कपडा टाकलेला आहे, परत त्या साईडला कपडा टाकलेला आहे बघा. ते काल केलेले प्रयोग आहेत. आता थोडं थोडं माझं साफसफाईचं काम चालू आहे, मी थोडं थोडं सगळं रोज करते. तर हा बघा, हा फूल आहे, त्याला फळ आहे मागे, ते लांब आहे, तुम्हाला जवळच दाखवते. हा बघा, काय मागे फळ आहे ना फुलाच्या, असं मागे फळ येतं. ते डायरेक्ट होत नाही, ते हे करायला लागतं, पाखराने ते पराग असतात ना, काय म्हणतं ते करावं लागतं. आता आपल्याला दुसरं जे बिना फळाचं फूल असतं ना, ते शोधायचं आहे. कुणाला आतल्या साईडला आहेत, त्याची परागकण लागतील.
ते हा फळ आहे. हा तो मागे आहे ना, तो फळवाला आहे. एक मिनिट. हा बघ हे ते घेऊन आहे बर्ड्स ते. आता हा फुल आहे बघा, त्याला फळ नाही आहे मागच्या साईडला. तर ह्याचे जे परागकण आहेत ना, हा फुलं नाही आता तोडूनच घेते मी. न पकड, त्या पाकळ्या काढ त्याच्या. काढू. हां पाकळ्या काढून टाक. हे बघा आता हे मध्ये जो दांडा आहे दिसतो ना, हे वरती ते सगळे परागकण आहेत. हे चल तिकडे त्या फुलाकडे चल, फळाच्या इथे. जे आतमध्ये ना ते परागकण लाव, ते बर्ड्सने काढते जेवढे निघतील तेवढे. ते पिवळे पिवळे निघाले ना, ते सर्व परागकण आहेत ते. ते लाव त्या फुलाला लावते मध्ये. परत काढ दुसरेवाले, मध्ये घेते फुलाच्या मध्ये घे, परागकण पडतात बघ खाली. हां असं जवळ घे. हां असं. हां लाव त्याला आता, अलगद करा सगळं. आता ते दांडी घुसव अशी आतमध्ये. देते 1 मिनटं बस निघाला. हां तशी घेता मध्ये घुसवून ठेव. हां बस. आता ह्याला पायात आपण हे फूल असं बांधून ठेवलं तरी पण चालतं, नाहीतर असं ठेवलं तरी पण चालेल. आता हे फूल आत्ता फुललेलं दिसतंय, ते संध्याकाळपर्यंत ना मिटून जातं फूल. दुसरं पण आहे, दुसरं पण करूया. तेव्हा तिकडे पण आहे ना, त्याला पण करूया. घे इकडचं फूल घे, त्या साईडला आहे तिकडे फुललेलं आहे. हे असं आमच्याकडे चालू असतं काय नाही काय मध्ये आम्ही करत असतो. हां घे तो फूल. आधी फळ आहे का बघ मागे. कुणाला कसं माहीत नाही ही गोष्ट, तेव्हा तो पण आज पहिल्यांदाच बघतोय आणि शिकतोय. जर ते कळ आता मग असं दाखवलं तसं नाही. डायरेक्ट ते मधला दांडा तोडलास ना, तो डायरेक्ट लावलास तरी पण चालेल. असं सगळीकडे लाव आणि मग ते मध्ये असं हे करून ठेव. आता होईल. इथे बघा झाकून ठेवलेलं आहे. कुणालच्या बाबांनी टी-शर्ट दिसतं ना, ते झाकलेलं आहे. तिथे प्रयोग केलेला आहे. दोरीने बांधून ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे काय मुंग्या वगैरे ना किंवा पाखरं वगैरे असतात ना, काही काही पाखरं असतात ना, ते खातात सर्व. त्याच्यामुळे जरा बांधून ठेवलं का बरं. ही वेल आता खूप छान होत चालले बघा, वाढतच चालले. आता हे कसं फळ नाही धरलं ना अजून, म्हणून जर फळ धरलं का मग त्या वेली हे होऊन जातात, मग मरून जातात, त्याची ताकद संपते. दोरी देऊ, दोरी हवी का. दोरी बघ तिथे काय पडले असेल मग काहीतरी, घे आणि बांध. तर जरा फेरफटका मारते, बरं वाटतं इथे. सकाळची वेळ असते ना आणि संध्याकाळची वेळ इतकं छान वाटतं ना, खूप मस्त वाटतं. दिवसभर कामामध्ये जातो, पण हा जो वेळ आहे ना तो मी चुकवत नाही. निदान 5-10 मिनटं तरी स्वतःसाठी काढते मी, चांगलं वाटते. आता एकटी आहे ना, कुणालचे बाबा नाहीत ना, ते असले की जरा आमच्या घरामध्ये असं रेलचेल असते, एनर्जी असते, एनर्जी. येतील लवकरच येतील. त्यांची बहुतेक कामं आहेत ना आता होत आलेली आहेत, येतील. तरी ते पापडीची आपली वेल आहे ना छान बहरली आहे. सकाळी उठली ना की असं मी सगळं निरीक्षण करत बसते, मला खूप आवडतं. भाजी पण धरलेली दिसते. किती दिवस झाले आमच्याकडे कडधान्य बनलेलंच नाही आहे, म्हणजे भरून ठेवलं आहे कडधान्य. आता मला ना भिजत घालायला लागणार आहे, कारण भाज्या ना काय नाही काय भाज्या आपल्या घरच्या बघा चालूच आहेत, त्याच्यामुळे तसंच झालेलं आहे. तर आज म्हटलं मूग मटकी काहीतरी म्हटलं भिजत घालते. छान झाले वेल आता, मस्त झाले बघा. मागे गाईने खाऊन गेली ना, त्यावेळेस मला असं खूप वाईट वाटलं होतं आम्हाला दोघांना पण की इतकं आपण मेहनत केलेली आणि असं गाय सगळं खाऊन गेली. पण आता छान झाले, अशी भरपूर अशी पानं वगैरे ना फुललेली आहेत. त्याला राख वगैरे सर्व घालतो आम्ही. आपले बऱ्याच ताई आपले भाऊ आहेत त्या सगळे कमेंट्स करून सांगतात की ताई अशा पद्धतीने करा, आणि आम्ही करतो तसं. मग तुमच्यामुळे आम्हाला कशा सगळ्या गोष्टी माहिती पडतात. तर इतकं नॉलेज अजिबातच नॉलेज नव्हतं आम्हाला. छान झाले बघा. आत्ताचे सूर्यदेव वरती आलेले आहेत, बरं वाटतं आता. आता माहिती मी काय करते साफसफाईचं.
तुम्हाला बघा मगाशी म्हणाली थोडं थोडं माझं चालू आहे. इथे जे पडलेले सगळं लाकडं जे असतं ते बारीक बारीक संध्याकाळच्या वेळेस सगळं जमा करते. काय बघा हे खाऊन वगैरे पण ह्याला पण सगळं काय काय टाकलेलं असं जिकडे तिकडे. तर म्हटलं झाडू काढण्यापेक्षा ते म्हटलं मी जमा करून ठेवते आणि ते सरळ सकाळी चूल पेटवते ना त्याला चुलीमध्ये सर्व टाकते. बारीक बारीक लाकडं वगैरे भरपूर इथे पडलेले आहेत, कुठे लांब जायची गरजच नाही, इतकं आहे. तर म्हटलं कुणालचे बाबा यायच्या आधी सर्व म्हटलं असं हळूहळू सगळं अगोदरचं पहिलं ना घराच्या आजूबाजूचं सगळं चालते. त्यांनी बघा साईडला सगळं जमा करून ठेवलेलं आहे. तुम्हाला बघा मागे मी सांगितलं ना व्हिडिओमध्ये की असं ते सगळं घरामध्ये सगळं टाकून ठेवतात. त्याच्यामुळे आता रोज ते म्हटलं एकदम उचलण्यापेक्षा थोडं थोडं करून ते जमा करायचं आणि मग ते चुलीमध्ये जाळून टाकूया. मग असं प्लास्टिक वगैरे कसं साईडला करून ठेवते, डस्टबिनमध्ये टाकते, पण बाकीचं जे असतात ना कागद वगैरे जिकडे तिकडे असे टाकून ठेवतात. त्याच्यामुळे ते असं जमा करून करून मग ते म्हटलं जाळायला होतात. मग चला बरं वाटलं सकाळी सकाळी असं राऊंड म्हटलं का ताजंतवाने व्हायला होतं. कधी कधी असं मला वाटतं ना मी खूप श्रीमंत बाई आहे, करोडपती असं मला वाटतं खरोखर. हे असं सकाळचं जेव्हा मी उठते ना आणि हे असं प्रसन्न वातावरण बघते, पक्ष्यांचा किलबिलाट आणि जो निसर्गरम्य जो परिसर आहे ना हा इकडचा, आणि प्लस कधी कधी ना सूर्याची किरणं वगैरे सोनेरी किरणं वगैरे अशा प्रकारे ती दिसतात ना की आपण असं बघतच राहतो, इतकं सुंदर असतं सगळं. तर हे बघितलं ना का मला असं वाटतं नाही सगळ्यात श्रीमंत मीच आहे जगामध्ये, असं मला फिलिंग येतं. आणि खरी गोष्ट आहे ती, जगण्यासाठी फक्त पैसा गरजेचा नसतो, ह्या गोष्टी पण हव्यात. पैसा मर्यादित जितका असेल ना तितकंच चांगलं. जितक्या आपल्या गरजा कमी तितकं आपल्याला सुख भरपूर मिळतं. नाहीतर गरजा कधी कमी होत नाही, जितकं मिळेल तितकं कमीच असतं. तर चला आता कुणाला तर पाणी तापलं असेल, कुणाला तर जायला आंघोळीला, मग त्याची झाली का मी जाते. मग आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आपल्याला कमेंट्स होत्या मागच्या वेळेला तर राहून गेलं होतं, तर आज म्हटलं झटपट तुम्हाला मी शेअर करीनच. मस्त असा आपला गावठी नाश्ता असं तुमच्याशी शेअर करते. नाश्ता का जेवण आता बघूया, कुणाला विचारते नाश्त्यामध्ये हवं आहे का जेवणामध्ये हवे, पण शेअर तर करीनच. चला आता पटापट थोडंसं आवरून घेते. घरात तर झालं आहे आवरून, आंघोळ वगैरे करून घेते. आणि आता मी घेतले जेवण करायला. जरा कांदा टॅमॅटो सर्व ना चिरून ठेवते. ऊन बघ असं पडलं ते घरामध्ये ना, आता गरम होतं म्हणजे किचनमध्ये, त्याच्यामुळे असं बाहेर बसलं ना का बरं वाटतं, वारा लागतो ना. कुणाला आहे, कुणाचं काय अभ्यास चाललं असतं सकाळ असं त्याचं तेच चालू आहे. आता आज सुट्टी आहे तरी पण चालू आहे त्याचं, काय नाही काय करत असतो दिवसभर. आज कपडे भरपूर धुवायला काढलेत, म्हणजे कुणालचे सगळे जे क्लासला होतो ना ते कपडे सगळे नवीन, त्याचे टी शर्ट पॅन्ट वगैरे सगळं, स्वेटर होतं ते सगळे आज धुवायला काढलेत. म्हणजे रोजचं मला चालू आहे, काय नाही काय चालूच आहे. आता विचार करते उद्याला थोडंसं घर आहे ना साफ करून टाकेन कुणाला हाताशी घेऊन, बघू आता कसं जमतंय का ते. दुसरी पण छोटी मोठी कामं चालूच आहेत, करत राहायचं. म्हणजे वेळ कसा जाणार त्याच्यामुळे असं काम करत राहायचं, मग वेळ पटकन जातो. मग स्वतःला बिझी ठेवायचं. आणि आता इथे मी घेतले भाजी करायला. तर सगळ्यात अगोदर हा बघा, हा सुका जवळा असतो ना तो पाण्यामध्ये भिजत घातला आहे, आणि ही पिठाचीच परात आहे ना म्हणून त्यातच टाकलं आहे मी. इथे घेतले टोमॅटो, कांदा भरपूर घेतला चिरून, उसरी बघा असते कैरी आपली सुकवलेली ती घेतली, ती खूप छान लागते याच्यामध्ये, आणि हिरवी मिरची. आणि आता इथे ठेवलं आहे मी तेल गरम करत, आणि गॅस माझा की नाही बघा सगळा पिठाचा झाला आहे, कारण ह्या बघा भाकऱ्याला मी करून घेतलं तिथे. आता फक्त भाजी करायची.
तेल आता गरम झालं, त्यात टाकते मी मिरची आणि कांदा. चांगला लाल करून घ्यायचा. हा बघा कांदा चांगला लाल झाला. आता टोमॅटो वगैरे टाकूया आपण. टोमॅटो कांदा चांगला परतून झाल्यावर त्यात आपण तिखटाचा मसाला टाकूया. आता हे कसं तिखट असेल तर बरं वाटतं खायला. आणि कांदा टोमॅटोचं प्रमाण ना थोडंसं जास्त ठेवलं ना का आपली सुकी मच्छी असते ना, कोणती पण सुकी मच्छी खूप छान लागते. आता हे चांगलं असं तेल सुटेपर्यंत ना मस्त असं आपण मिक्स करून घेऊया. त्यात थोडंसं मीठ आपल्या चवीप्रमाणे. जरा झाकण ठेवूया 2 मिनटं. मग सगळं ना तेल व्यवस्थित सुटून येईल. मग 1-2 मिनटानंतर बघा चांगलं तेल सुटून आले. आता हा सुका जवळ आहे ना, म्हणजे सुकट म्हणतात काय काय जण. हा सगळा आहे ना व्यवस्थित असं त्यातलं पाणी ना सगळं काढून ठेवलं आहे आणि धुवून घेतला आहे 2-3 वेळा. आता हे चांगलं मिक्स करूया. कोणाला जर का आवडत असेल ना तर बटाटा टाकला ना तरी पण चालतो, तो पण छान लागतो ह्याच्यामध्ये. बटाट्याच्या पातळ पातळ खापा करायच्या आणि टाकायचा. आता हे ना वाफेवरतीच आपल्याला शिजून घ्यायचंय, पाणी नाही टाकायचं. असं वाटलं की नाही आता करपायचं चान्स आहे तर वरती आपण डिशवर थोडंसं पाणी टाकून ठेवूया आणि मस्त असं वाफेवरती 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजून जाईल. हे मध्ये पाहिजे एखाद वेळ हलवायचं. हे बघा कपडे वगैरे सर्व धुवून घेतलं, सगळं धुवून वगैरे काढलं आणि आता जेवायचं बाकी आहे अजून. तुम्हाला मी दाखवते भाजी आणि भाकरी. काळोख वाटतंय. हा बघा कुणाल तो ना कांदा टोमॅटो कापतोय. ह्याच्याबरोबर कांदा असेल ना तर चांगलं लागतं. टोमॅटो कुणाला टोमॅटो पण कापलाय. त्या उन्हाकडे बघून बघून नुसतं डोकं नुसतं गरगरत नाही. बाहेरचा दरवाजा बंद करून ये जरा. टाकते मीठ. तर हे बघा हे आपलं आजचं जेवण. ही आपली भाजी आणि ही बघा ही जी उसरी आहे ना ही खूप छान लागते कैरीची भाकरीबरोबर. टॅमॅटो कांदा आणि ही आपली मस्त अशी तांदळाची भाकरी. आणि ही भाकरी बघा किती नरम चपातीसारखी. जेवा कुणाल. चहाच्या पातीची रोपं बघा घेऊन बसले. आपली चहाची पात आहे ना हे बघा काढली सर्व आणि वेगळे वेगळे केले. कारण आहे ना खूप अशी जाम झाली होती जी माती वगैरे ना ती जरा आता खुरपलं तिथे. आता ही काढून ना दुसरीकडे लावते. हे बघा हे असं मुळासाकडे असे वेगळे केलेत. ते किती दिवस माझं लक्ष त्या चहाच्या पातीकडेच आणि सुकल्यासारखी होते ना चहाची पात जास्त पाणी झाल्यावर पण. त्याच्यामुळे आता हे असं वेगळं वेगळं हे करून दुसरीकडे लावून घेते चांगलं. आता वाजलेत तुम्हाला सांगते संध्याकाळचे मला वाटतं 4:30 पावणे 5 झाले असतील संध्याकाळचे. कुणाला आहे आतमध्ये झोपला आहे कुणाल. म्हटलं काम घरातलं आटपलं तर बसून बसून काय करायचं तर म्हटलं हे तरी आपण करूया काम हे खायचे. हे बघा हे अशी मुळं त्याची. तर आता हे ना काय करते असं वेगळं वेगळं करते आणि चांगलं असं खड्डा वगैरे खणून माती वगैरे टाकून ही रोपं आहेत ना अशी वेगळी लावते मी 2-3 ठिकाणी. म्हणजे आपली चहाची पात आहे ना अजून चांगली होईल.
चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा मला. आजची दुपारची भाजी ना खूप छान झालं होता. मस्त जेवण झालं होतं दुपारी. भाकरी, सुक्या जवळची भाजी, कांदा वगैरे खूप छान झालं होतं. कुणाला आमच्यानं खूप आवडते. अगदी मनसोक्त जेवतो मग तो. असं हे असेल ना सुका जवळ कुणाला ना त्याचं आवडीचं जेवण ते. चला मग मित्रमैत्रिणींनो, आता हे माझं मी काम करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.